press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपट मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी अतिशय मस्त असं आपलं दुपारच्या 4च्या वेळेला खाण्यासाठी मस्त अशी फरसाण भेळ करणार आहे। यामध्ये मी मुरमुऱ्याचा वापर करणार नाहीये, त्यामुळे अतिशय सुंदर आणि चटपट लागणारी भेळ आहे आपली। त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य व कृती आपण बघून घेऊया। माझी भेळ तुम्हाला आवडली सर्वप्रथम तर माझं चॅनल तुम्ही सबस्क्राइब करा आणि पुढे येणाऱ्या बेलवर क्लिक करा। त्यामुळे काय होणार आहे, माझी पुढील रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। 1 वाटी फरसाण, अर्धी वाटी मी इथं हिरवी चटणी घेतलेली आहे व अर्धी वाटी मी इथं लाल चटणी घेतलेली आहे। या दोन्ही चटण्या माझ्या सांगली स्पेशल भेळमध्ये मी याची रेसिपी दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा। इथं मी 2 मोठे चमचे शेव घेतलेले आहे, लाल बुंदी घेतलेली आहे 2 चमचे, एक छोटा टोमॅटो कापून घेतलाय, कांदा घेतला एक छोटा, इथं कैरी मी किसून घेतलेली आहे, कैरीचे काप, 2 मिरची घेतलेली आहे व चाट मसाला। या दोन्ही चटण्यांमध्ये मी आपल्याला भेळीसाठी जे अतिशय स्वादिष्ट अशा सर्व इन्ग्रेडियंट्स मी टाकलेले आहेत, त्यामुळे माझ्या चटण्या अवश्य करून बघा आणि या आपल्या फरसाण भेळमध्ये या मस्त चटकदार स्नॅकमध्ये तुम्ही वापरून पहा। यामध्ये मी आमचूर पावडरपासून सर्व काही खजूर, चिंच, गूळ, लाल तिखट घातलेले आहे, भरपूर असे प्रमाण घात, त्यामुळे ही चटण्या माझ्या तुम्ही नक्की पहा। आणि या चटण्या आपल्याला थोड्या घट्टसर बनवायच्या आहे, त्यामुळे फरसाण भेळ आपली खूप छान आणि सुंदर होते। कैरी ही भेळमध्ये टाकताना नेहमी खिसून टाकायची, कारण आपण जर त्याचे तुकडे करून टाकले तर तेवढे टेस्टी लागत नाही, तेवढे टेस्टी हे आपण भेळमध्ये मिक्स केल्यावर त्याचा जो खिसून घेतल्यामुळे तर एक एक जो पीस आपल्या दाताखाली येऊन खूप अशी आंबट गोड अशी चव लागते। हा चाट मसाला हा माझा होममेड आहे, आपण याची पण रेसिपी माझ्या चॅनलवर बघायला विसरू नका। इथे मी एक बाउल घेतला। आता सर्वप्रथम ही भेळ करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, इथे सर्वप्रथम तुम्हाला या बाउलमध्ये कांदा घालायचा, कारण कांदा टोमॅटो हा चांगल्या प्रकारे मिक्स झाला पाहिजे। टोमॅटो घातलाय मी। आता यामध्ये आपण टाकणार आहे किसलेली कैरी। ही किसलेली कैरी यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करायची। आपण जर आधी फरसाण टाकले तर फरसाण हे आपले तुटण्याची शक्यता असते व मऊ होऊन भेळ आपली कुरकुरीत लागत नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा। आता यामध्ये मी चटण्यांचा वापर करणार आहे। साधारण एक प्लेटला तुम्ही 1-2 छोटे चमचे हिरवी चटणी टाकायचे व 2 छोटे चमचे तुम्ही लाल चटणी टाकायची आहे। त्याचे प्रमाण हे खूप चांगल्या पद्धतीने मिक्स करणार आहे ते आणि छान अशी टेस्टी लागणार आहे। हळूवार हलवायचे तुम्हाला हे। त्यामध्ये जाणार आहे आपली ही जी खारी बुंदी घेतलेली आहे ती, छान पद्धतीने असं मिक्स झाले। आता यामध्ये जाणार आहे आपले फरसाण, हळूवार हलवून घ्यायचे। त्यामध्ये मी आता टाकणार आहे चाट मसाला। मी माझ्या चटण्यांमध्ये अगोदर सर्व मसाले टाकलेले आहे, त्यामुळे एकदा जर तुम्ही ती चटणी करून पाहिली आणि केली तर भेळीला एक छान प्रकारे टेस्ट येणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा वरून मसाले घालण्याची गरज नाही। पटकन तुम्ही एक 10 मिनिटात आपली भेळ करून घेऊ शकता। आता इथं मी प्लेटमध्ये काढून घेतली। आता यावर काय करायचं ना, आपल्याला ही गोड चटणी आपल्याला अजून थोडीशी अशी वरून टाकायची आहे, त्यामुळे ती अतिशय सुंदर असं आंबट गोड टेस्ट तिची लागते। आता त्यावर मी ही शेव टाकणार आहे। तुम्ही शेव कुठल्याही प्रकारची वापरली तरीही चालेल, जशी तुम्हाला आवडते अशा पद्धतीने तुम्ही शेव टाकू शकता। त्यावर आपल्याला थोडी कोथिंबीरही तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरही तुम्ही टाकू शकता। जेवढी आपली भेळ आपल्याला चटपटीत करता येईल तेवढी आपण करू शकतो। आता यामध्ये जाणार आहे मस्त अशी हिरवी मिरची। हिरवी मिरची तळून घेतली तर अतिशय उत्तम लागते। सध्या कैरीचा सीझन चालू आहे तर कैरी छान आपली चटपटीत भेळ तयार। माझी ही फरसाण भेळ झटपट होणारी अशी 10 मिनिटात तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा व रेसिपीला लाईक करायला विसरू नका।